नमस्कार मित्रांनो, मी विशाल. टेक्निकल मराठीवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी बऱ्याच व्हिडिओंच्या खाली कमेंट पाहिले का टिकटॉक व्हिडिओमध्ये बॅकग्राऊंड फनी म्युझिक कसे टाकायचे. तर मित्रांनो, घाबरू नका, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं सांगेन कसं कसं ॲड करायचे. आणि सगळ्यांना म्युझिक तर ॲड करतात, पण सगळ्यांना एक प्रॉब्लेम येतो की तो काइनमास्टरचा लोगो कसा हटवायचा त्याच्यामधनं. कारण मी टिकटॉकवर बरेच व्हिडिओ पाहिलेत असे की ते म्युझिक ॲड करतात, पण टिकटॉकवर तो व्हिडिओ अपलोड करतात तेव्हा त्यांचा तो लोगो असतो, टिकटॉकचं ती आय डीचा लोगो आणि तो काइनमास्टरचा लोगो, तो असा दोन्ही एक सोबत दिसतात. त्याच्यामुळे तो व्हिडिओ काय प्रोफेशनल वाटत नाही. तर मित्रांनो, घाबरू नका, या व्हिडिओमध्ये सगळं ट्युटोरियल मी तुम्हाला प्रॅक्टिकल तुमच्या समोर करून दाखवणार आहे आणि ह्या काइनमास्टरचा लोगो पण येणार नाही. आणि हे ॲप्लिकेशन जर तुम्हाला पाहिजे नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे. ती लिंक कॉपी करून गुगलमध्ये एखाद्या ब्राउझरमध्ये पेस्ट करा आणि तिथनं डाउनलोड करा. तर चला मित्रांनो, सुरू करूया. याच्या आधी मी सांगतो, सगळ्यांना विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना आपल्या सगळ्यांना शेअर करा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करायचं असेल तर हे मधलं गोल आहे प्लस, त्याच्यावर क्लिक करा. हा 16.9 हे यूट्यूबसाठी यूज होतो, हा 9.16 टिकटॉकसाठी, हा 1.1 स्क्वेअर आहे. तर तुम्हाला हा मधला यूज करायचा आहे. इथे आल्यावर गडबडू नका. इथे आल्यावर इकडं राईट साईडला हा गोल आहे, मीडिया, लेयर, व्हॉइस, ऑडिओ. तर आपल्याला मीडियावर क्लिक करायचं आहे आणि जिथं तुमचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला चूज करायचा आहे. तर मी हा एक्झाम्पलसाठी ब्युटी खानचा व्हिडिओ घेतला आहे. सिलेक्ट करा, त्याच्यावर एकदा क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं कोपऱ्यामध्ये राईटचं बटन आहे, ते बटन दाबा. तर आता हा व्हिडिओ आला, व्हिडिओ प्ले केला, इथपर्यंत आला. आणि आता जर तुम्हाला इथं मधीच जर म्युझिक टाकायचे, मध्ये टाकायचे किंवा असं म्हणजे एंडिंगला टाकायचे, चला मी मधीच टाकायचे, असं नाही एंडिंगला टाकतात सगळेजण, तर आपण इथं एंडिंगला टाकू. तर इथं कोपऱ्यात बाहेर गोलच्या ते म्युझिक म्हणून हे आहे ऑप्शन आहे, ते म्युझिक ऑप्शनवर क्लिक करा. आणि माझ्याकडे एक फनी व्हिडिओ आहे, म्हणजे व्हॉइस आहे, तो तुम्ही ॲड करतो. ह्याच्यावर क्लिक केलं व्हॉइसवर, इथं प्लसचं बटन येतं, त्या प्लसच्या बटनवर क्लिक करा. म्युझिक ॲड झालं आणि इकडं कोपऱ्यामध्ये राईट मार्कर झाला. मित्रांनो, लक्षात ठेवा, हा तुम्ही व्हॉइस कधी पण ॲड कराल त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओवरती याच्यावर क्लिक करून तुमच्या व्हिडिओचा आवाज आहे ना तो इथं फुल करायचा आहे. नाहीतर काय वेळेस होतं की याचा व्हिडिओचा आवाज कमी होतो आणि हा बॅकग्राऊंड म्युझिकचा आवाज जास्त होतो, त्यामुळे व्हिडिओला काय तेवढी मजा येत नाही. आणि याचा आवाज कमी ठेवाल, म्हणजे 50% ठेवाल तर चांगला राहील. तर झालं असं, इथं झालं म्युझिक ॲड झालं याच्यामध्ये. तर अशा प्रकारे म्युझिक ॲड करतात व्हिडिओमध्ये टिकटॉकच्या. आणि आता राहिली गोष्ट, हा काइनमास्टरचा लोगो आला नाही पाहिजे. तर त्याच्यासाठी इथं व्हिडिओ हा एक्सपोर्ट करा, कोपऱ्यामध्ये बाणाचं चिन्ह आहे पहा, क्लिक केलं. आता हा तुमचा व्हिडिओ इथे सेव्ह झाला. तुम्हाला जर हा टिकटॉकवर अपलोड करायचा आहे तर तुम्हाला याच्या आधी हा व्हिडिओ एक्सपोर्ट करावा लागतो. इथे हे प्लेच्या शेजारी शेअर बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा. आणि इथं आल्यावर मित्रांनो अजून एक गोष्ट आहे की तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे, HD मध्ये पाहिजे, हाय HD 720p मध्ये पाहिजे, HD मध्ये पाहिजे. तर माझी विनंती आहे तुम्हाला की FHD मध्ये घ्या, 1080 मध्ये, कारण तिथं क्वालिटी चांगली येते. आणि इथं पण लो क्वालिटीवर जाऊ नका, हाय क्वालिटीच करा बहुतेक टिकटॉक व्हिडिओसाठी. आणि इथं येऊन एक्सपोर्टवर क्लिक करा. तर ही फाईल इथं एक्सपोर्ट होऊन जाते. आणि मित्रांनो, 100% जेन्युइन आहे, ह्या मी गॅरंटी देतो तुम्हाला. ह्या काइनमास्टरचा जे हे ॲप्लिकेशन आहे ह्याचा वॉटरमार्क येणार नाही, लोगो येणार नाही, अजिबात येणार नाही. तर इथं आला तुमचा व्हिडिओ झाला स्टार्ट. त्या व्हिडिओमध्ये पहा वॉटरमार्क लोगो येतोय का. पहा, व्हिडिओमध्ये वॉटरमार्क आला नाही. तुम्हाला जर शेअर करायचा आहे, हा व्हिडिओ टिकटॉकवर अपलोड करायचा आहे, यूट्यूबवर करायचा आहे, इथं 2 प्लेच्या शेजारी शेअर बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा. आणि इथनं ऑप्शन
चूज करा. अशा प्रकारे मित्रांनो, आणि तुम्हाला या ॲप्लिकेशनची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर प्लीज सगळ्यांना एक विनंती, आपल्या मराठी चॅनल आहे हा टेक्निकल, त्याला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि तुम्हाला तुमच्या डिमांडवरती व्हिडिओ बनवतो आहे मी, की टिकटॉकचे हार्ट कसे वाढवायचे, लाईक कसे वाढवायचे. जसे आपण फेसबुकचे वाढवत होतो पहिले, तर टिकटॉकचे लाईक वाढवायचे असेल तर कोणा व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी नक्की व्हिडिओ बोलेन. चला मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. थँक्यू. जय भवानी, जय शिवाजी.